परिसरातील घडामोडी आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गायछाप कंपनीच्या मालकाचा मुलगा असल्याचे भासवून महिलेला व्यवसायाच्या बहाण्याने 93 लाखांचा चुना लावण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फेसबुकवरून मैत्री वाढवून ही फसवणूक करण्यात आली आहे. सानपाडा येथे राहणाऱ्या जमुना वडगाये यांच्यासोबत हा प्रकार घडला. त्या बदलापूर नगर परिषदेच्या लेखा विभागातील सहाय्यक संचालक प्रवीण वडगाये यांच्या पत्नी आहेत. 2019 मध्ये त्यांची फेसबुकवर एका तरुणासोबत ओळख झाली. त्याने स्वतःचे नाव द्रीश मालपाणी असून तो गायछाप कंपनीच्या मालकाचा मुलगा असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्यातील ओळख अधिक वाढल्यावर त्याने संपत्तीवरून वडिलांसोबत आपला वाद झाला असून तो वेगळा राहत असल्याचे सांगितले. आपण पुण्यात क्लब सुरू करणार असून त्यात पैसे गुंतवल्यास 2 वर्षात दुप्पट रक्कम परत देण्याचे आश्वासन दिले. त्याच्यावर विश्वास ठेवून जमुना यांनी रोख व दागिन्यांची मोड करून 93,16,000 रुपये द्रीश या तरुणाला दिले. मात्र रक्कम घेऊनही तो वेळोवेळी चालढकल करत होता. त्यामुळे संगमनेर येथे जाऊन प्रत्यक्षात उद्योगपती मालपाणी यांच्याविषयी चौकशी केली असता द्रीश नावाचा त्यांना कोणी मुलगा नसल्याचे समोर आले. अनोळखी व्यक्तीने त्यांना मालपाणी यांचा मुलगा असल्याचे भासवून फसवणूक केली.